नाती जन्मोजन्मींची परमेश्वराने ठरवलेली, दोन जीवांना प्रेम भरल्या रेशीम गाठीत बांधलेली. प्रेमाचे तसेच नाते हे तुम्हा उभयतांचे, समंजसपण आहे गुपित तुमच्या सुखी संसाराचे. संसाराची ही वाटचाल सुखदुःखात मजबूत राहिली. एकमेकांची आपापसातील आपुलकी, माया, ममता नेहमीच वाढत राहिली. अशीच क्षणाक्षणाला तुमच्या संसाराची गोडी वाढत राहो. शुभ लग्नाचा हा तुमचा वाढदिवस सुखाचा आनंदाचा जाओ. आई पप्पांना लग्नाच्या 37व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईनाथ गावकर व तृप्ती गावकर आणि कोकण साहित्य.